देऊन दे ना, मी तो खात बसेल. हाही दिला चालेल, याच्यातला काढून यामध्ये त्याचे पण आहेत. क्लीन करतो त्याच्यात नाही. सांग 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 जरा दे लवकर म्हणा. सांग दे म्हणा, दे सांग सांग म्हणा, दे म्हणते म्हणते दे म्हणा. दे ना, हे कट करणं कुठला. क्लीन करून देतो, थांब. तो नाही रे, आहे यार वेगळे चांगले तसे. असं हाड नको, ते हे आहे ना. हा नको देऊ, त्याचा मूड जातो. हा नको देऊ, हा अगदी मूड जातो. हा तो नाही खात, मग अर्धा तास खाणार नाही. तू तो ठेवून देतो, तो अगदी लास्टला द्यायचा. अगं त्याच्यातच बोन मॅरो आहे. हे बघ, ह्याच्यात पण बोन मॅरो आहे. हा देऊन दे. हा हा फ्लॅश काढायचा, फ्लॅश काढून हा दे आधी. हा सगळ्यात लास्ट दे. हा त्याला आवडत नाही. देऊन दे, तेवढं चालेल. हे का नाही देऊ देत खरं, हे ह्याच्यात. हो हो हो, ह्याच्यात आहे ना बोन फुल. अरे यार, नुसतं बोन त्याला चावत बसेल का तो. ह्याच्यात बोन मॅरो असतं ना, तो ह्याला आतलं काढेल सगळं. Speak. Speak. Sit. Speak. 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 Good. Go. Come on, sit. Speak. Slow. अजून एक तू काढला होता दिला फ्लॅश काढून. Whiskey, you have shame or what? Eating flesh, huh? और मुर्गा चाहिए बेटी? और खाएगा क्या मुर्गा? ये मुर्गा खाने का क्या? और ये देख, खून खून लगा है तुम्हारे शरीर पे मुर्गे का.